नमस्कार, मी उर्वी पंगत तुमच्या आमच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे। आज मी तुमच्यावर ढाबा स्टाईल झणझणीत असं राजमा चावल ह्याची रेसिपी शेअर करणार आहे। चपाती भाजी करायचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की तुम्ही घरी ट्राय करून बघा। तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। आता इथे मी 1 ते सव्वा वाटी एवढा राजमा 7 ते 8 तास भिजत घालून 4 ते 5 शिट्ट्या मी कुकरमधनं ह्याच्या काढून घेतलेल्या आहेत। आता हे मी काळ्या कलरचे राजमा इथे वापरलेले आहे, बटाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे। आता फोडणीसाठी एका कढईमध्ये मी 2 मोठे चमचे एवढं तेल घातलं आहे, 1 चमचा जिरं, 1 तमालपत्र आणि 1 हिरवी मिरची घातली आहे। ते चांगलं परतून झालं की त्यामध्ये मी 4 मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक चिरून घातलेले आहेत। आता कांदा इथे साधारण गुलाबी रंगाचा झाला की ह्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे 2 चमचे। आता आपल्याला इथे आलं लसूण पेस्ट पण चांगली शिजवून घ्यायची आहे। आता इथे फोडणी जळू नये म्हणून जे आपण राजमा शिजवलेलं पाणी होतं तेच मी ह्यामध्ये थोडं थोडं करून घातलेलं आहे। आता ह्यामध्ये आपले बेसिक मसाले घालायचे आहे, लाल काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर आणि हळद। आता हे सगळं अगदी छानसं असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे। आता इथे तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूने तेल सुटलेलं आहे। आता मी इथे 3 मोठे टोमॅटे किंवा मीडियम साईजचे 4 टोमॅटे मिक्सरला त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, तीही आता आपल्याला ह्यामध्ये टाकून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे। राजमा करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की घाई करायची नाही, सगळे मसाले हे तेल सुटेपर्यंत भाजले गेले पाहिजे। आता इथे तुम्ही बघू शकता टोमॅटोला सुद्धा छान असं तेल सुटलं आहे। आता ह्यामध्ये मी शिजलेले राजमा घातलेले आहेत आणि हे व्यवस्थित चांगले परतून घ्यायचे आहेत। आता 1 मिनिटभर परतून झालं की त्यामध्ये उरलेलं पाणी मी राजम्याचं घातलेलं आहे। आता इथे कन्सिस्टन्सी ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता। आता शेवटी मी चवीपुरती मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं घालून आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे। 5 ते 8 मिनिटांसाठी आपण झाकण लावून मीडियम टू फास्ट गॅसवर छान अशी उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे। आता 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजीला चांगली उकळी फुटलेली आहे। आता ह्यामध्ये मी गरम मसाला पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे। आता हे सगळं घालून आपल्याला जास्त वेळ शिजवायचं नाही, 1 मिनिटभर शिजून झालं की आपली भाजी तयार झाली आहे। आता इथे मी जिरा राईस बनवणार आहे। जिरा राईससाठी इथे मी 1 वाटी एवढा बासमती तांदूळ घेतला आहे, तो मी 1 तासासाठी चांगला भिजत ठेवला आहे। आता फोडणीसाठी मी इथे 1 चमचा एवढं तूप घेतलेलं आहे। ह्या तुपामध्येच मी जिरं, तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, वेलदोडे, मिरी, लवंग असं घेतलेलं आहे। आता हे सगळं आपण तुपामध्ये 1 मिनिटभर परतायचं आहे। आता मिनिटभर परतून झालं की त्यामध्ये मी आपण भिजत ठेवलेला बासमती तांदूळ होता ना, तो त्यामध्ये आपण ॲड करायचा आहे। आता हे तांदूळ ॲड केलं, आपली गॅसची फ्लेम ही थोडी मोठी ठेवायची आहे, म्हणजे फास्ट ठेवायची आहे। आता फास्ट गॅसवरच आता हे सगळं आपण अगदी मस्तपैकी परतून घ्यायचं आहे। हलक्या तिखटपणासाठी मी 1 मिरची घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे। आता हे सगळं घालून आपल्याला छान असं तुपामध्ये हे तांदूळ जे आहे ते अलगद हाताने आपल्याला परतून घ्यायचे आहेत। आता इथे मी 1 वाटी बासमती तांदळाला 2 वाट्या एवढं पाणी इथे ऑलरेडी उकळत ठेवलं आहे। पाण्याला चांगली उकळी आली की आपण ही भातामध्ये पाणी घालायचं आहे आणि ह्या स्टेजला आता आपला गॅस एकदम स्लो करायचा आहे। स्लो फ्लेमवर आपण ह्याला चांगलं मिक्स करून झाकण लावून भाताचं पाणी पूर्ण सुकेपर्यंत किंवा भात अगदी मऊसर शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। आता इथे बघू शकता मी 10 मिनिटांनंतर चेक केलं तर पाणीसुद्धा आपल्या भातामध्ये आहे आणि तांदूळसुद्धा आपला शिजलेला नाही आहे, म्हणून आपण पुन्हा झाकण लावून पूर्ण पाणी सुकेपर्यंत भात शिजवून घ्यायचा आहे। आता पुन्हा बघा 5 ते 10 मिनिटांनंतर भात पुन्हाच मस्त चेक केला तर अगदी छान असा शिजलेला आहे आणि पाणीही ह्याचं पूर्णपणे सुकलेलं आहे, कुठेही भात लागला नाही आहे आणि तांदळाचे तुकडेसुद्धा झाले नाही आणि भातही आपला एकदम परफेक्ट शिजलेला आहे। मस्त हा गरम गरम जिरा राईस आणि गरम गरम राजमा, त्याच्याबरोबर कुठल्याही प्रकारचं लोणचं, कांदा असा बेत करायचा आणि मस्तपैकी पोटभर जेवायचं।
तर मग तुम्ही नक्की ही माझी रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.